आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. राज्यमंत्री यड्रावकरांच्या तालुक्यात सोसायट्यांना लागली कुलप. दत्तवाड व शिरढोण मध्ये शेतकरी संघटनेसह सभासद व शेतकऱ्यांनी विकास सोसायट्यांना टाळं ठोकलं आहे. महाराष्ट्रात नुकत्या स्थापन झालेल्या महाविकास आघाडीनं थकबाकीदार शेतकऱ्यांच्यासाठी 2 लाखापर्यंत कर्जमाफी केली आहे. ही कर्जमाफी अन्यायकारक आहे. रेग्युलर कर्ज भरणारे शेतकरी प्रसंगी आपल्या बायकोच्या गळ्यातील मंगळसूत्र ठेवून कर्ज भरलं. अशा शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा काय फायदा काय? कर्ज भरले ही शेतकऱ्यांची चूक झाली काय? असा प्रश्न शेतकऱ्यांमधून उपस्थित होत आहे. शिरढोण येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांसह शेतकऱ्यांनी 4 विकास सेवा सोसायट्यांना टाळं ठोकलं आहे. यावेळी आंदोलन सम्राट विश्वास बालिघाटे, कल्लापा शिवमूर्ती, बाबूराव कोईक, रावसो नट्टे, धोंडीराम नागने, रावसो यमक नरडे, अण्णासो कोईक उपस्थित होते. दरम्यान दत्तवाड येथे 6 विकास सेवा सोसायट्यांना टाळं ठोकण्यात आलं. यावेळी आदिनाथ हेमगिरे, बाळासो पाटील, सुनील कासार, आनंदा जाधव, राजगोंडा पाटील, सुकुमार सिद्नाळे, नेमिनाथ नेजे यांच्यासह शेतकरी सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकर न्यूज साठी दत्तवाडहून इजाज खान पठाण.